नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आज आपण सर्वांच्या आवडीची अगदी झटपट बनणारी शेवयांच्या खीरची रेसिपी पाहणार आहोत. प्रत्येक जणच शेवयांची खीर बनवत असतो, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. या पद्धतीने जर तुम्ही शेवयांची खीर बनवली तर सर्वांना नक्कीच आवडेल आणि पुन्हा पुन्हा याच पद्धतीने तुम्ही बनवाल. मी प्रीती अनिल अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. शेवयाची खीर बनविण्यासाठी मी 1 वाटी घरी बनवलेल्या गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहे. याचे चोंगे असतात त्याला थोडंसं तोडून घेतलेलं आहे. या शेवया बाजारात विकत सुद्धा मिळतात. बरेचदा आपल्याकडे जर पाहुणे आले आणि अचानकपणे काही स्वीट बनवायचं असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी झटपट बनतो आणि तितकाच चविष्ट सुद्धा लागतो आणि घरच्या साहित्यापासून बनला जातो. खीर बनविण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप मेल्ट होईपर्यंत आपण इकडे 1 लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. फुल फॅट दूध आहे आणि यावरची साय सुद्धा तशीच ठेवलेली आहे. 1 वाटी शेवया या तुपामध्ये टाकून घेऊ आणि गॅसची फ्लेम स्लो करूनच थोडासा बदामी रंग येईपर्यंत याला परतून घ्यायचे. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे या शेवया परतवताना गॅसची फ्लेम अगदी स्लो असायला हवी. फुल गॅसवर किंवा मीडियम गॅसवर या शेवया परतू नये. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करून थोडासा बदामी रंग येईपर्यंत या शेवयांना भाजून घेणार आहोत. अगदी थोड्या वेळामध्ये या शेवया भाजल्या जातात आणि पाहू शकता पहिल्यापेक्षा शेवयांचा रंग सुद्धा बदललेला आहे. थोडासा बदामी रंग आलेला आहे. याच्यापेक्षा या शेवयांना जास्त भाजायचं नाहीये, नाहीतर शेवयांना अजून जर भाजलं तर शेवया करपतात. या स्टेजवर आपण एका साईडला फुल फॅट वाला 1 लिटर दूध साई सकट गरम करायसाठी ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घेणार आहोत. 1 लिटर फुल फॅट वाला दूध टाकलेलं आहे आणि त्यावरची साय सुद्धा यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. सर्व मिश्रण अधूनमधून हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून घेऊया आणि साधारण 10 मिनिटं या दुधाला उकळू देऊया. थोड्या वेळाने या दुधाला हलवत राहायचं ज्यामुळे दूध उतू जाणार नाही. साधारण 10 मिनिटं झालेली आहे आणि दूध सुद्धा छान उकळलेलं आहे. पाहू शकता. तुम्हाला आवडत असल्यास 1 वाटीमध्ये थोडंसं दूध घेऊन त्यामध्ये छोटं पॅकेट मिल्क पावडरचं टाकावं आणि ते मिश्रण चांगलं एकजीव करावं. चमच्याच्या साह्याने सर्व दूध आणि मिल्क पावडर मिक्स करून घ्यावं. त्यामध्ये गुठळ्या राहू नये याची दक्षता घ्यावी. दुधामध्ये मिल्क पावडर टाकून बनवलेले दूध सुरुवातीला ही खीर 10 मिनिटं उकळल्यानंतर यामध्ये टाकून घेऊ शकता. त्यामुळे या खीरीची चव अजूनच वाढते. किंवा तुमच्याकडे खवा असेल तर सुरुवातीला 10 मिनिटं ही खीर उकळल्यानंतर साधारण 100 ग्रॅम खवा थोडासा किसून या स्टेजवर या दुधामध्ये टाकून चमच्याच्या साह्याने थोडा वेळ चांगलं ढवळून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, ज्यामुळे ते मिश्रण खाली लागू नये आणि करपू सुद्धा नाही. मी थोडे काजूचे तुकडे आणि बदामचे तुकडे कट करून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रुट्सचा वापर करू शकता. आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. 1 वाटी शेवया, 1 लिटर दूध आणि अर्धी वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचंय. साखर टाकल्यामुळे थोडा वेळ या मिश्रणाला ढवळून घ्यायचंय. खीर शिजताना साईडला जी साय जमा होती ती सुद्धा चमच्याच्या साह्याने अशा पद्धतीने काढून घ्यावी आणि पुन्हा मधून सुद्धा या खीरीला चांगलं हलवून घ्यायचे. काही काजू आणि बदामचे काप यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि थोडेसे ड्रायफ्रुट्सचे तुकडे शिल्लक ठेवलेले आहे. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये पिस्ता सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. आवडत असल्यास थोडंसं केसर, वेलची पूड सुद्धा यामध्ये टाकून सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यावं. या खीरीमध्ये आपण खवा किंवा दूध पावडर सुद्धा वापरलेलं नाहीये. नुसतं फुल फॅट दुधामध्ये ही खीर आपण शिजवून घेतलेली आहे. या खीरीला शिजवताना साईडला जी साय जमा होते ती सुद्धा चमच्याच्या साह्याने सतत थोड्या वेळाने हलवून आतमध्ये घेऊन घ्यायची. पहिल्यापेक्षा बरंचसं दूध आटलेलं आहे. या स्टेजवर गॅस बंद करून घेऊ आणि यापेक्षा जास्त खीरीला शिजवायचं नाहीये. ही खीर थंड झाल्यानंतर अजून घट्ट व्हायला लागते. ही खीर शिजली की नाही हे पाहण्यासाठी 1 शेवई बोटामध्ये घेतलेली गरम आहे, आरामशीर घ्यावी आणि दाबून पाहावी. अगदी लवकर तुटते म्हणजे ही खीर शिजून तयार आहे असं पण तुम्ही समजू शकता. गरमागरम खीर बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. ही खीर शिजवताना यामध्ये साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काही जणांना खूप गोड आवडते, काही जणांना सपक आवडते, त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यावर थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेतलेले आहे. गरमागरम शेवयाची खीर खाण्यासाठी तयार आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे बरेच वेळेस काय होतं, आपण खीर बनवून ठेवतो आणि ती खीर थंड झाल्यानंतर खूप जास्तच घट्ट होते. अशा वेळेस घाबरून न जाता दूध गरम करून घ्यायचं आणि थोडंसं गरम केलेलं दूध या खीरमध्ये टाकून ढवळून घ्यायचं. लागल्यास थोडीशी साखर टाकून घेऊ शकता. ही खीर खाऊन पाहिलेली आहे. याची चव अगदी मस्त झालेली आहे. यामध्ये साखरेचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आवडत असल्यास थोडा वेळ
खीर शिजल्यानंतर तुम्ही यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर सुद्धा टाकून घेऊ शकतात, त्यामुळे सुद्धा खिरीची चव अजूनच छान लागेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळतील. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.